नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनल आपले मनापासून स्वागत आहे। चला तर आज पाहूया मालवणी पद्धतीत कलेजी फेटा सुक्का मसाला आणि मस्त एक नंबर अशी ही सुक्का मसाल्याची ग्रेव्ही होते। तर कांदा टोमॅटो वाटप घालून मी केलेलं आहे। ते बघा, कलेजी फेटा व्यवस्थित आपण बाजारातून ज्यावेळेला आणतो स्वच्छ धुवून वगैरे साफ करून बारीक फोडी करून घ्यायच्या। आता हे मी स्वच्छ धुवून बारीक फोडी करून घेतले। तर आता आपल्याला ह्याला मीठ मसाला वगैरे लावून घ्यायचा। प्रथम मी मीठ लावून घेतलं। मीठ लावून घेतल्याच्या नंतर आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची जी पेस्ट करते मी ती लावून घेतली। त्याच्यानंतर आपल्याला जो बाजारू मसाला असतो चिकन मसाला तो पण लावून घेतला। त्याच्यानंतर आपल्याला 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा लाल तिखट मसाला, हळद असं हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असं कलेजी फेट्याला लावून घ्यायचे। व्यवस्थित लावून घेतलं आणि अर्धा तास तुम्ही मॅरिनेट करून ठेवलं ना तर कलेजी फेट्याला ते छान असं मीठ मसाले लागून जातात आणि आपण थोड्या वेळाने ते करायला घ्यायचे। आता हे बघा, मग एका पॅनमध्ये मी असं 1 चमचा तेल घालून घेतले आणि 2 मोठे कांदे कापून घेतले। कांदे जरा नवीन आहे, त्याला पाणी सुटतं। कांदे घालून घेतल्याच्या नंतर आपण मोठे 2 टोमॅटो त्याच्यामध्ये घालून घ्यायचे। कांद्याबरोबर कढीपत्ता पण बारीक करून घालून घ्यायची, छान अशी चव येते। आणि झाकण मारून कांदा टोमॅटो छान असं शिजायला द्यायचं। कांदा टोमॅटो थोडेसे असे शिजल्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं। कोथिंबीर असं थोडीशी फोडणीला दिली ना तर तुमच्या कोणत्या पण पदार्थाला छान अशी चव येते। आणि पुन्हा एक असा चमचा मालवणी मसाला आहे ना तो घालून घ्यायचा। कलेजी फेटा जरा गोडूच नाही करायचा, ते जरा झणझणीतच केला तरच त्या कलेजी फेट्याला छान अशी चव येते। आता कलेजी फेट्याला आपल्याला हे मसाला वगैरे परतून घेतल्याच्यानंतर कलेजी फेटा मीठ मसाला लावून घेतल्याच्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे। मी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलेलं, जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित कलेजी फेट्याला लागून जातो आणि व्यवस्थित आपल्याला तो असं तेलामध्येच परतून घ्यायचं आहे। आणि नंतर आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे। जे आपण कलेजी फेट्याच्या भांड्यामध्ये हे करून घेतले तेच आपल्याला नंतर पाणी घालून घ्यायचं आहे। झाकण मारून थोडा वेळ शिजवून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आता हे बघा, हे सुकलं गेलं आहे ना, सुकलं कारण आपल्याला थोडंसं कांदा टोमॅटोमध्ये पण छान शिजलं जातं, तरी पण अगदी थोडंसं आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते वाफेवरती मग शिजवून घ्यायचं आहे। कारण कांदा टोमॅटोला पाणी सुटतं आणि आपण हे थोडंसं पाणी घातलं आहे, कलेजी फेट्याला पण नरम असतं, त्याला पण पाणी सुटतं। मग झाकण मारून थोडा वेळ आपण शिजवून घ्यायचं आणि मध्ये मध्ये झाकण उघडून बघायचं, नाही तर लागेल खाली। ते बघा, छान असं पाणी सुटलं आहे आणि व्यवस्थित असं शिजत आलं आहे। आणि आपल्याला हे कलेजी फेटा मसाला सुक्का करायचा आहे। त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना, मी छोटी वाटी कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेतलं आहे। मालवणी पद्धतीत जर करायचं झालं ना तर आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण घालायला हवं। तर तुम्हाला मालवणी पद्धतीत नाही करायचं आहे तर तुम्ही नुसतं कांदा टोमॅटोमध्ये जरी केलात तरी एक नंबर अशी कलेजी फेटा मसाला तयार होतो। तर आता हे अशा प्रकारे आपल्याला कांदा खोबऱ्यामध्ये थोडा वेळ शिजवून घ्यायचं। थोडा वेळ शिजल्याच्या नंतर आपल्याला हे बघा, मस्त असं शिजलं गेलं आहे। शिजलं की नाही ते आपल्याला थोडंसं बघायचं, कारण फेटा असतो ना तो कडक असतो, तो शिजायला वेळ लागतो। फेटा व्यवस्थित शिजला तर समजायचं कलेजी शिजलेलीच असते। त्याच्यामुळे आता हे शिजले आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ आता हे जे थोडंसं थपथपीत पाणी दिसतं आहे ते पण सुकलं जाणार आहे। अगदी 2 मिनटं ठेवून त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करून ह्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची। हे बघा, मस्त असा आपला कलेजी फेटा आहे मसाला सुक्का तयार झालेला आहे। आता ह्याच्यामध्ये गॅस बंद करून मी थोडीशी आपल्याला हवी असेल तेवढी कोथिंबीर घालून घ्यायची, जास्त असेल तर जास्त घातली तरी चालेल। हे बघा मंडळी, छान असं कलेजी फेटा मसाला मी आपणास करून दाखवलेला आहे। अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते। आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, हाईप करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते। मस्त खा आणि स्वस्थ राहा। आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।